नमस्ते, मी आहे डॉक्टर स्फूर्ती भंडारी आणि आपण सर्वांचं हार्दिक स्वागत आहे हार्ट ऑफ हेल्थ या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्राणायाम सिरीजचा आज मी तिसरा भाग तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चला तर मग सुरू करूया प्राणायाम सिरीज पार्ट 3. सर्वप्रथम मी आज वज्रासनात बसलेली आहे. पाठीचा कणा ताठ आहे. दोन्ही हाताची आपल्याला ज्ञानमुद्रा करायची आहे. दोन्ही हात गुडघ्यांवर, मान सरळ, डोळे समोर येऊन बंद करायला हरकत नाही. प्रार्थनेने आपण आजच्या भागाची सुरुवात करणार आहोत. सुरू करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. डोळे न उघडता इथूनच आपण संथ श्वसन सुरू करणार आहोत. शरीरावर कोणत्याही प्रकारचा ताण न ठेवता लक्ष केवळ आपल्याला श्वासावर केंद्रित करायचं आहे. 1 मिनिटाकरता आपण संथ श्वसनाचा अभ्यास करत आहोत. काही क्षणांनंतर तुम्हाला पोटाची हालचाल जाणवू लागेल. श्वास जेव्हा आपण आत घेतो त्यावेळेला पोट बाहेरच्या बाजूला खेचले जाते. पोट आत घेऊन त्यानंतर श्वास सोडला जातो. याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा. श्वसनाची गती संथ झालेली तुम्हाला जाणवू लागेल. सावकाश डोळे उघडायचे आहेत. यानंतर आपण थोडंसं पुढे जाणार आहोत. प्राणायामाच्या आधीची शुद्धी क्रिया करणार आहोत. तो जलद श्वसनाचा भाग आज आपण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया जलद श्वसन. त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे एका हाताची उजव्या हाताची प्रणव मुद्रा. सुरुवातीला आपण डाव्या नाकपुडीने जलद श्वसनाचा अभ्यास सुरू करणार आहे. उजवी नाकपुडी आपण अंगठ्याने बंद करत आहोत. डाव्या बाजूने आपल्याला हळूहळू श्वासाची गती वाढवत न्यायची आहे. सुरू करा. श्वास सोडून आपल्याला थांबायचा आहे आणि त्यानंतर नॉर्मल श्वास सुरू होईपर्यंत आपल्याला कोणतीही हालचाल करायची नाही. अशाच पद्धतीने आपण आता उजव्या बाजूने करणार आहोत. त्यासाठी डावी नाकपुडी बंद करत आहोत. सुरू करूया. श्वास घ्या, सोडा. श्वास घेऊन आता आपण थोडंसं आज पुढचा भाग बघणार आहोत जलश्वसनाचा. यामध्ये आपण आत्तापर्यंत एकाच नाकपुडीने करत होतो. आता मात्र आपण दोन्ही नाकपुड्यांचा एका वेळी वापर करणार आहे. म्हणजे सुरुवातीला आपण डाव्या नाकपुडीने श्वास आत घेणार आणि उजवीने सोडणार आहे. एकदा बघा, मी करून दाखवते. प्रणव मुद्रेचाच आपल्याला वापर करायचा आहे. पहिल्यांदा मी उजवी नाकपुडी बंद करणार, तेव्हा डाव्या नाकपुडीचं काम आहे आणि नंतर डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास सोडणार आहे. पहा एकदा. अशाच पद्धतीने आपल्याला उजव्या बाजूने श्वास घ्यायचा आहे आणि नंतर डाव्या बाजूने सोडायचा आहे. अशाही क्रमामध्ये करायचे आहे. चला मग एकदा करूया. डाव्या बाजूने सुरू करा. सुरू करा. घ्या, डाव्या बाजूने उजव्या बाजूने श्वास सोडा. घ्या, 1, उजव्या बाजूने सोडा. 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2. स्टॉप.
कोणती हालचाल न करता वाट बघायची आहे. नॉर्मल ब्रीदिंग सुरू झाल्यानंतर आपल्याला पुढच्या भागाकडे वळायचं आहे. आता आपण विरुद्ध क्रमाने करूया. उजव्या नाकपुडीने आपण श्वास घेणार आहोत आणि डावीने सोडणार आहोत. आता सुरू करा. घ्या उजव्या नाकपुडीने, घ्या, डाव्या नाकपुडीने सोडा, पुन्हा घ्या, सोडा. सुरू करा. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 स्टॉप. तुमचा श्वास आता नॉर्मल सुरू झाला असेल. आता आपण पुढच्या भागाकडे वळणार आहोत. कपालभाती महत्त्वाची अशी शुद्धी क्रिया आहे. मागच्या भागामध्ये आपण कपालभातीचे 10 स्ट्रोक एका वेळी मारू शकलो होतो. पुन्हा एकदा थोडक्यात मी उजळणी करत आहे. कपालभातीसाठी आपल्याला आवश्यक आहे हाताची द्रोणमुद्रा. दोन्हीही हात द्रोणमुद्रेत आहेत आणि गुडघ्यावर पालथे ठेवलेले आहेत. या कपालभातीमध्ये आपल्याला श्वास सोडण्याची क्रिया प्रयत्नपूर्वक करायची आहे, ज्यामध्ये पोटावर थोडासा जर्क देऊन त्याबरोबर सायमल्टेनियसली आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे. श्वास घेण्याची क्रिया कोणताही प्रयास न करता करायची आहे. मी 5 स्ट्रोक एकदा पुन्हा दाखवते आणि मग आपण सुरू करूया. आज आपण 20 स्ट्रोक पर्यंत नेण्याचा प्रयत्न करायचा आहे, सलग न थांबता. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही 20 स्ट्रोक करू शकत नाही तर 10च्या पुढे कितीही तुम्हाला जमतील तेवढी करू शकता. ज्या लोकांना हृदय रोग आहे किंवा ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी गती थोडीशी स्लो ठेवायची आहे. बाकीचे लोक आहेत नॉर्मल जे आहेत ते माझ्याप्रमाणे गती ठेवू शकतात. चला तर मग सुरू करूया. पहिला आवर्तन 20 आपल्याला स्ट्रोक घ्यायचे आहे. पाठीचा कणा ताठ, दृष्टी सरळ, दोन्ही हाताची द्रोणमुद्रा. सुरू करूया. डोळे बंद करायला हरकत नाही. सुरू करा. श्वास नॉर्मल सुरू झाल्यानंतरच इन्हेलेशन करायचं आहे. श्वास आत घ्यायचा आहे. चला पुन्हा एकदा पुढचे आवर्तन, अजून 2 आवर्तन आपल्याला करायचे आहे. बाकी सर्व सेम आहे. डोळे बंद करा, शरीर शिथिल सोडा. सुरू करा. पुन्हा एकदा शेवटचे आवर्तन सुरू. शुद्धिक्रियेचा भाग आता संपलेला आहे. यानंतर आपण थोडंसं पुढे जाणार आहोत. दीर्घ श्वसनाला आपण सुरुवात करणार आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं 3 आकड्यामध्ये आपण श्वास घेत होतो आणि 6 मध्ये आपण सोडत होतो. जर तुम्हाला असं शक्य असेल तर करा, नाहीतर तुम्ही 4 आकड्यामध्ये श्वास सोडण्याकरता 2 आकड्यामध्ये श्वास घेऊ शकता. सुरू करूया दीर्घ श्वसनाचा अभ्यास. त्यासाठी आपल्याला ज्ञानमुद्रा करायची आहे. पाठीचा कणा ताठ, दोन्ही नाकपुड्यांनी आपण एका वेळी श्वास घेणार आहोत. डोळे बंद करा, हरकत नाही. 3 पूर्ण आवर्तन करून थांबायचं आहे. याचा अर्थ 3 आकड्यांचा पूरक, मग काही काळ थांबायचं आहे. त्यानंतर 6 सेकंदाचा किंवा आकड्यांचा रेचक आपल्याला करायचा आहे. असं 3 वेळा करायचं आहे. सुरू करूया. मीही तुमच्याबरोबर करत आहे. डोळे बंद करायला हरकत नाही.
यानंतर आपण थोडीशी अनुलोम विलोमची प्रॅक्टिस करणार आहोत आणि मग दीर्घश्वसनाचा अभ्यास हळूहळू त्याबरोबरच वाढवणार आहोत. अनुलोम विलोम प्राणायाम हा ज्याप्रमाणे आपण जलश्वसन केलं की एका नाकपुडीने श्वास आत घेणं आणि दुसऱ्या नाकपुडीने सोडणं, जे आज बघितलं त्या पद्धतीने करायचं आहे. तोही दीर्घश्वसनाचाच एक प्रकार आहे, मात्र दोन्ही नाकपुड्यांचा वापर न करता अल्टरनेट नाकपुडीचा वापर आपण अनुलोम विलोममध्ये करत असतो. म्हणजे डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास आत घ्यायचा आहे, पूरक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्वास काही सेकंदाकरता रोखून धरायचा आहे. मग उजव्या नाकपुडीने आपल्याला श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. एकदा मी करून दाखवते. त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे उजव्या हाताची प्रणवमुद्रा. डावी नाकपुडी आणि उजवी नाकपुडी अल्टरनेट वापरणार आहोत. उजवी नाकपुडी आपल्याला बंद करायची सुरुवातीला आणि डाव्या नाकपुडीने इन्हेलेशन करायचं. पहा, दोन्ही नाकपुड्या आता बंद केलेल्या आहेत आणि काही काळानंतर आपल्याला उजव्या नाकपुडीने श्वास सोडायला सुरुवात करायची आहे. पूर्ण श्वास सोडून झाल्यानंतर उजव्याच नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करायच्या आहेत. श्वास सोडत असताना आपल्याला डावी नाकपुडी ओपन करायची आहे आणि श्वास सोडायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने एक पूर्ण रोटेशन झालेलं आहे. आता मी फक्त करून दाखवते, तुम्ही पहा. अशा पद्धतीने पूर्ण रोटेशनचा आपण अभ्यास करायचा. माझ्याबरोबर तुम्ही एकदा करा. पुढच्या भागामध्ये आपण आणखी पुढे जाऊया. थोडंसं सुरू करा. डाव्या नाकपुडीने सुरू करायचं आहे. श्वास घ्या. पुन्हा एकदा बघा. डाव्या नाकपुडीने सुरू करत आहोत. पूरक आणि रेचक आधीच्या प्रमाणच राहील. 3 मध्ये आपण श्वास घेतो आणि 6 सेकंदापर्यंत श्वास सोडत आहोत. अशा प्रकारे हा अभ्यास आपण अधिक वाढवायचा आहे. त्याच्यातल्या अधिक थोड्याशा छोट्या छोट्या गोष्टी आणखीन वाढवायच्या आहेत. यानंतर आपण सुरू करणार आहोत अंतिम भागाला, याच्यामध्ये ओंकार आणि त्यानंतर आपण प्रार्थना घेऊन शेवट करणार आहोत. ओंकारासाठी तयार आहात. अ, उ, म या 3 वर्णांमध्ये आपल्याला ओंकार उच्चारण करायचा आहे. 2, 3 आणि 5 साधारणपणे असा कालावधी असायला हवा. ओंकारासाठी ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा ताठ, डोळे बंद करायला हरकत नाही. सुरू करूया. 11 ओंकार.
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरां मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि प्राञ्जलिरानतोऽस्मि। दोन्ही तळहात एकमेकांवर घासायचे आहेत. थोडीशी उष्णता निर्माण झाल्यानंतर तळहातांनी डोळ्यांवर किंचित ताप द्यायचा आहे. सावकाश हात फिरवून रोटेशन इथे डोळ्यांना मसाज करायचा आहे. हळूहळू हाताची बोटं डोळ्यावर येतील. डोळे मिटलेले आहेत. हळूहळू बोटांमधलं अंतर वाढवायचं आहे आणि त्या पटींमधून डोळे उघड्यावर प्रकाशाची जाणीव करून घ्यायची आहे. धन्यवाद. आजच्या या भागाची शेवट आपण इथेच करत आहोत. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुमच्या मित्रमंडळींसोबत नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही प्राणायामाचा फायदा मिळेल. असाच पुढचा प्राणायाम विषयीचा भाग मी घेऊन लवकरच येत आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन जरूर प्रेस करा. स्टे हेल्दी, स्टे फिट. धन्यवाद.